नमस्कार, मी मनीषा बोरसे, जनवार्ता मागोवामध्ये आपले स्वागत। पाहूया पुण्यातील विशेष घडामोडी। पालिकेची विशेष सर्वसाधारण सभा गणसंख्येअभावी तहकूब करण्यात आली। आज मीटिंग त्या ठिकाणी आयोजित केलेली होती, परंतु मला त्या ठिकाणी येण्यास 5-3-4 मिनिटं वेळ झाला, उशीर झाला। तर त्यांनी सभापती म्हणून एका सभासदाला बसवलं। जर त्यांना चर्चाच करायची होती तर काँग्रेसने आणि मनसेने त्या ठिकाणी कोरम मागायची आवश्यकताच नव्हती ना। कोरमची मागणी काँग्रेसवाल्यांनीच केली, मग चर्चा कोणाला करायची नाही हे आपल्याला स्पष्ट होते। भाजप आणि राष्ट्रवादी किंवा बाकी पक्ष केव्हाही चर्चेला तयार आहोत, त्या ठिकाणी चर्चा झालीच पाहिजे। कारण शहराच्या विकासाच्या दृष्टीने, शहराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा हा विषय आहे, त्यामुळे त्याच्यावरती चर्चा ही घडलीच गेली पाहिजे। परंतु चर्चा ज्या पद्धतीने काँग्रेस आमच्यावर आरोप करते किंवा मनसे आमच्यावर आरोप करते, परंतु जर त्यांना जर चर्चा करायची असेल त्यांनी कोरमची मागणी करायची नव्हती, सभाची चालवली पाहिजे होती। आज जर सभा चालली असती तर नक्कीच त्याच्यावरती चांगल्या प्रकारची चर्चा झाली असते। कसं असतं की याच्यामध्ये अनेक सभासदांना त्या ठिकाणी कळवण्यात आलेलं होतं, काहींना यायला थोडंफार ट्रॅफिकमध्ये असल्यामुळे थोडंफार 5-10 मिनटं किंवा 15-20 मिनटं वेळ होत असतो, परंतु ह्या सर्व गोष्टी पाहिल्या पाहिजेत। पण सभासदांनी सुद्धा या ठिकाणी वेळेवरती उपस्थित राहणं गरजेचं। बऱ्याच लोकांचं म्हणणं नव्हतं, फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं म्हणणं होतं, आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ती मागणी केली सभागृहात की हा मेमोरंडम जो दिलाय तुम्हाला दाखवतो हा पूर्ण तरी इंग्रजीमध्ये आहे। एक ही 50 पानं आहेत मॅडम, आणि ही जी 50 पानं 2 दिवसापूर्वी तुम्ही आम्हाला देताय आणि सभा कॉल करताय, इंग्रजीमध्ये पूर्ण आहे, 50 पानं आहेत ही। इंग्रजी हा कंपनी ॲक्ट आहे, कंपनी ॲक्ट हा वाचायला एवढा सोपा नाही आहे। म्हणजे सेक्रेटरी लेवलच्या ज्या कंपनीत काम करतात लोक, त्या लेवलचा हा ॲक्ट आहे आणि तो वाचायला अतिशय अवघड आहे। म्हणून आम्ही प्रभागात मागणी केली होती की आम्हाला तुम्ही ते मराठीत द्या, मराठीत दिल्यानंतर किमान 4 दिवस द्या, मग त्याच्यावर आम्हाला साधक बाधक चर्चा करता येईल, काय चाललं कळेल। परंतु हे कोणी ऐकलं नाही, ऐकतोय नाही, ऐकलं नाही, महापौरने ऐकलं नाही। आज अचानक सभा त्यांनी बोलवली होती, परंतु सभा बोलवली बरोबर 11:55 बेल झाली, दुसरी बेल झाली, नियमाप्रमाणे सगळं आते। पण महापौर, उपमहापौर, महापौर आणि आयुक्त हेच दोघं तिकडे नव्हते, त्यामुळे आमच्या पक्षाच्या सभासदाला संधी मिळाली होती ती करायची। आणि मग आत्ता कधी ती दोघी त्यांनी वाचली असती की बाबा पुढे 1 महिना घ्या, तर ही खास सभा होती, ही 3 दिवसांनी घेता नसती आली, ही सभा तुम्हाला 1 महिन्याने घ्यावं लागली। तुम्हाला अतिशय महत्त्वाचा विषय होता जो स्पेशल पर्पज व्हीकल SPV विषय होता। आयुक्तांनी आम्हाला फक्त 4 दिवस अगोदर इंग्लिशमध्ये मेमोरँडम ऑफ आर्टिकल्स दिले होते, ज्याला वाचायला सॅटर्डे संडेमध्ये 2 वर्किंग डेज मिळाले। आणि एवढी महत्त्वाचा विषय असताना आमची विनंती अशी होती की तुम्ही 8 दिवस पुढं घ्या, आम्हाला संपूर्ण वाचू द्या, पुणेकरांना कळू द्या, आणि त्याच्यानंतर आम्हाला जी आमची आणि आमच्या पक्षाची जी काही भूमिका असेल आम्ही सविस्तर मांडतो। पण त्यांनी काही राष्ट्रवादी आणि भाजप त्याला मान्य नाही, त्यांना तो विषय आजच मान्य करायचा होता। ठीक आहे, आजच मान्य करायचं होतं तर 11 वाजता GB सुरू झाली। पण GB सुरू होत असताना आयुक्त डायसवर नाही, महापौर डायसवर नाही, कोणी नाही, आम्ही फक्त ज्यांना चिंता आहे तेवढीच जण थांबलो। म्हणून म्हणलं मग ज्यांना वेळ नसेल तर तात्पुरता सभापती नेमा, आणि सभापती नेमल्यानंतर आम्ही कोरम विचारला तर त्यावेळेला सभागृहामध्ये फक्त 6-7 जण उपस्थित होते। म्हणून कोरम अभावी तहकूब केली। तर कोरम अभावी नियम असा आहे की 3 दिवसांनी करायची, पण परत त्यांनी वेगळा नियम टाकला की उद्या संध्याकाळी 5 वाजता करा, उद्या महापौर आणि उपमहापौर नवीन महापौर उपमहापौरची निवडणूक आहेत, असं असताना तुम्ही आता परत उद्या 5 वाजता सभा बोलवतात। एवढा मोठा विषय असेल तर त्याची चर्चा घडली पाहिजे, विचार करायला वेळ पाडला, वाचायला वेळ मिळाली पाहिजे। तुम्ही असं काही न करता 2 दिवसामध्ये एवढा मोठा विषयांत लगेच मान्यता द्या म्हणता, हे परत तेच चाललेलं आहे। आणि अतिशय घाईमध्ये म्हणजे राज्य सरकारचे पैसे जातील, केंद्र सरकारचे पैसे जातील, सरकारचे कोणतेही अनुदान जात नाही। जर त्यांनी आपल्याला स्मार्ट सिटीमध्ये नेमले तर आपले पैसे मिळणारच। कोणाला कोणत्या पदावर ठेवावे हा प्रशासनाचा निर्णय असतो असे प्राधिकरणाचे आयुक्त महेश झगडे यांनी स्पष्ट केले। पुणे महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण स्थापन होण्यापूर्वी 3 महिने अगोदर नगर रचना विभागाकडे बांधकाम परवानगीच्या प्रस्तावाची संख्या अचानक वाढली, अनेक प्रस्ताव मंजूरही झाले, परंतु आता हे प्रस्ताव फेरमंजुरीसाठी
PMRD-कडे आले असून यामध्ये प्रचंड त्रुटी आहेत। सर्व त्रुटींची पूर्तता केल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीत प्रस्तावांना मंजुरी दिली जाणार नाही। याबाबत शासनाकडे मार्गदर्शन मागविले असल्याचे प्राधिकरणाचे आयुक्त महेश जगडे यांनी सांगितले। PMRD-कडे सध्या 16,017 प्रस्ताव पडून आहेत। प्राधिकरणाकडून बांधकाम प्रस्तावांना वेळेवर मंजुरी मिळत नाही। अधिकाऱ्यांच्या वादात बांधकाम परवानग्या रखडल्या असल्याच्या तक्रारी होत आहेत। या पार्श्वभूमीवर झगडे यांनी पत्रकार परिषद घेतली। विवेक खरवडकर, विद्युत वरखेडकर उपस्थित होते। झगडे म्हणाले, PMRD-ची स्थापना होण्यापूर्वी संबंधित यंत्रणेकडून प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली होती। सरकारला 600 कोटी रुपयांचा महसूल मिळाला होता। यातील अनेक प्रस्ताव फेरतपासणीसाठी PMRD-कडे आले आहेत। या प्रस्तावांची तपासणी केल्यानंतर अनेक प्रकरणांमध्ये कागदपत्रांची पूर्तता न करता चलन भरून घेण्यात आले असल्याचे दिसून आले आहे। ही घाई का करण्यात आली हा एक संशोधनाचा विषय आहे, परंतु आता या त्रुटी दूर करण्याचे काम सुरू आहे। संबंधितांना त्या कळवल्या असून त्यांच्याकडूनही त्यांची पूर्तता करण्याचे काम सुरू आहे। पूर्वी चलन भरले आहे म्हणून प्रस्ताव मान्य केले जाणार नाही असे झगडे यांनी स्पष्ट केले। ग्राहक संरक्षण संस्थेच्या वतीने मोफत स्मार्ट ग्राहक प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे। सध्याच्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये प्रत्येकासाठी महत्त्वाचे असलेले बेसिक कॉम्प्युटर, इंटरनेट ऑपरेटिंग, स्मार्टफोन, व्हॉट्सअप, फेसबुक, ऑनलाईन शॉपिंग आणि बिलिंग या सर्व गोष्टी या प्रशिक्षण शिबिरामध्ये शिकवल्या जाणार आहेत। या प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन माजी उपमहापौर दीपक मानकर यांच्या हस्ते करण्यात आले। यावेळी ग्राहक संरक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सागर शिंदे, उपाध्यक्ष सुरेश पंडित, माजी नगरसेवक शंकर पवार, क्लिक इन्फोटेकच्या संचालिका राधिका नगरे, संस्थेचे पदाधिकारी मनीषा बोरसे, सुरेखा होले, राजेश गायकवाड, दत्तात्रय पवार, नूतन बराटे, सुभाष आमले, जितेंद्र घोष, नितीन पासलकर, संजय बेलसरे, राजन नायर, राजेंद्र जाधव, युवराज शिंगाडे, रुपाली निवदेकर, अनंत धरत, सारिका देशमुख, पुष्पलता पाटील, रमेश खोतकर आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते। या प्रसंगी दीपक मानकर यांच्या हस्ते क्लिक इन्फोटेकच्या संचालिका राधिका नगरे आणि या उपक्रमासाठी नगरे यांना सहकार्य करणाऱ्या सारिका देशमुख यांचा सत्कार करण्यात आला। यावेळी बोलताना दीपक मानकर म्हणाले, विज्ञान युगाकडे झेप घेताना सागर शिंदे यांनी एका वेगळ्या उपक्रमाला सुरुवात केल्याचा मला आनंद होत आहे। ज्या गोष्टींची आवश्यकता आपल्या दैनंदिन जीवनात रोज भासते आहे त्यामध्ये फेसबुक, व्हॉट्सअप, इंटरनेट बँकिंग या सर्व गोष्टी राधिका नगरे आणि सागर शिंदे यांनी मोफत शिकवण्याचा संकल्प केला आहे, तो मला आवडला आहे। सध्या मोफत काहीच मिळत नाही। या शिबिराचा लाभ घेताना सर्वांनी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, जो माणूस आपल्याकरता जीवनात सामाजिक बांधिलकी जपतो त्याच्या पाठीशी आपण उभे राहणे गरजेचे आहे। या उपक्रमासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले। शिंदे या भागातील माजी नगरसेवक माननीय शंकरभाऊ पवार यांनी या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने मदत केली। त्या राधिका नगरे ना नगरेताई सारिका सागरला मदत करणारे सर्व मित्रांची आणि या संपूर्ण योजनेमध्ये सहभागी झालेले सर्व माझे बंधुभगिनी आणि सर्व युवा मित्रांनी, विज्ञान युगाकडे झेप घेत असताना एका वेगळ्या उपक्रमाला आपण खऱ्या अर्थानं सागरला सुरुवात केली असं म्हणजे तरी काय अर्थ नाही। कारण की ज्या गोष्टीची रोज आवश्यकता आता भासू लागलेली आहे, त्याच्यामध्ये व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंटरनेट बँकिंग असेल, या सर्व गोष्टी त्यांनी मोफत शिकवण्याचा संकल्प आपल्या जीवनामध्ये केला। सध्या फुकट काही या पुणे शहरामध्ये मिळत नाही, परंतु या सुविधा देत असताना ज्यांना या सुविधेचा लाभ होणार आहे ते
त्याच्यात एक गोष्ट निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की जो माणूस आपल्याकरता जीवनामध्ये सामाजिक बांधिलकी जपतो त्याच्या पाठीशी देखील आपण सगळ्यांनी उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. या उपक्रमाला येत असताना माझ्या मित्रांनी विचारलं की साधारण किती लोक येतो, म्हणलं की 100 लोक या ठिकाणी प्रशिक्षण घेण्याकरता साधारण येत असतात. मी शंकरराव पवारांची विनंती करतो त्यांच्या परिसरामध्ये एखादा जर चांगला महानगरपालिकेचा हॉल असेल तर हॉल उपलब्ध करून केला तर निश्चितपणाने या ठिकाणी तुम्हाला उपयोग होईल. आणि कॉम्प्युटर काय लागले तर मी देईल तुला परंतु या सगळ्या गोष्टी समाजाकरता ज्यावेळी आपण करतो त्यावेळी आपल्याला एक मानसिक आनंद हा जीवनामध्ये मिळत असतो. कारण की सध्या समाजाकरता काहीतरी देणारी मंडळी फार कमी राहिलेली, फक्त स्वतःपुरतं बघायचं जीवनामध्ये, आपल्याला स्वतःचं काय चांगलं होईल याच्याकडेच लोकांचं लक्ष असतं. परंतु सागरने एक वेगळा उपक्रम या ठिकाणी ग्राहक संरक्षण म्हणून त्यांनी नाव दिलेलं आहे. ग्राहकाचं संरक्षण जीवनामध्ये करणं हे अत्यंत आवश्यक आहे. केलं तसं माझ्या प्रभागामध्ये देखील चालू करावं, त्याला मी त्या ठिकाणी हॉल देखील उपयोग त्या सुविधा लागतील त्या सगळ्या त्याला उपलब्ध त्या ठिकाणी करून देऊ. आपण MSCIT चा कोर्स देखील आपल्याला माहिती आहे की सध्या नोकरी जर पाहिजे असेल तर MSCIT चा कोर्स असल्याशिवाय कुठेही आपल्याला प्राधान्य मिळणं, महानगरपालिकेत असू कुठेही असू द्या, तुम्हाला देखील तो 3 महिन्याचा साधारण कोर्स आहे. तो त्या कोर्सच्या माध्यमातून देखील युवकांना देखील आपण संधी दिली पाहिजे. आणि सांगितलं ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे की घरी बसून देखील त्यांना नेट बँकिंग वगैरे या सगळ्या प्रकार त्या ठिकाणी केला जातो किंवा त्यांची मुलं फॉरेनला असतील परदेशात असतील तर त्या ठिकाणी बसून देखील मोबाईल ऑपरेटर चांगल्या पद्धतीने करू शकतात. आणि एका चांगल्या उपक्रमाला येण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सागरला प्राप्त करून दिली त्याबद्दल मी त्याचा अत्यंत आभारी आहे. मी राधिका अशोक नगरे क्लिक इन्फोटेकची मी संचालिका आहे. इन्स्टिट्यूट सिंहगरूड गणेशमाळा इथे आहे. आपल्या इन्स्टिट्यूटद्वारे प्लस आपण ग्राहक संरक्षण संस्थेच्या मार्फत मोफत स्मार्ट ग्राहक योजना शिबिर आयोजित करतो आहोत. हा शिबिराचा कालावधी 10 दिवसाचा आहे आणि टोटली हा कोर्स जो आपण शिबिर आयोजित करतो आहोत ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. याच्यामध्ये बेसिक कॉम्प्युटर, इंटरनेट, स्मार्टफोन, व्हॉट्सॲप, त्याचप्रमाणे इंटरनेटमध्ये आपण ऑनलाईन बिल कसं भरायचं आहे, ऑनलाईन रिचार्ज कसं करायचं आहे, ऑनलाईन शॉपिंग कशी करायची आहे, हे सर्व काही आपण शिकवणार आहोत. याच्यामध्ये कुठलीही वयाची अट नाही. ज्येष्ठ नागरिकांचा सगळ्यात जास्त मला याच्यामध्ये रिस्पॉन्स आलेला आहे आणि लवकरात लवकर येऊन आपण ॲडमिशन घ्यावं आणि सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. नमस्कार. आपलं मन, आपलं स्वतःच घर, हेच खरं धन. समृद्ध जीवन पार्क सादर करत आहे 140 फ्लॅटची एक प्रशस्त गृह योजना. कात्रज कोंढवा रोडवर बिबवे वाडीपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर आपल्या आर्थिक गणितात बसणारे 1 व 2 BHK फ्लॅट्स, तब्बल 3 मजली पार्किंग सह ऐस पैस गार्डन, क्लब हाऊस आणि इतर सुविधांनी सुसज्ज. बुकिंग साठी संपर्क 9850937373, 9850947373. समृद्ध जीवन, नांदी सौभाग्याची सुरुवात प्रगतीची. अभ्यासाचा ताण, परीक्षेची भीती, कुटुंबियांची अपेक्षा, वाढता दबाव अशा विविध कारणांमुळे अनेक विद्यार्थ्यांनी आपला जीव संपवल्याच्या अनेक घटना आपण पाहिल्या आणि ऐकल्या आहेत. मात्र एका अपघातामध्ये हात गमवावा लागलेला वडगाव शहरातील साहिल शेख हा विद्यार्थी पायाने पेपर लिहून इतरांना प्रेरणादायी ठरत आहे. इयत्ता 6वीत असताना साहिलने 2008 साली शिवजयंतीच्या मिरवणुकीतील मर्दानी खेळात ध्वज नाचवण्यात भाग घेतला. त्याचा सराव तो दररोज करत असे. एक दिवस सराव करण्यासाठी तो घराच्या टेरेसवर गेला. काठी न मिळाल्याने त्याने स्टीलचा एक बार घेतला. बार हातात घेऊन ध्वजाचा सराव करत असताना घरावरून गेलेल्या उच्च दाबाच्या वीज वाहिनीला
बार चिकटला, विजेचा दोराचा धक्का लागून तो जागेच कोसळला। साहिलवर 2-3 महिने रुग्णालयात उपचार करण्यात आले, मात्र त्याचा जीव वाचवण्यासाठी डॉक्टरांनी त्याचे दोन्ही हात काढले। दोन्ही हात गेले तरीही साहिलने शिकण्याची जिद्द सोडली नाही। 10वीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर ह्या विद्यार्थ्याने पेपर सोडवण्यासाठी लेखनिक नाकारून स्वतःच पायाने 12वीचे पेपर लिहिण्याचा निर्णय घेतला। सध्या तो पुण्यातील पूना कॉलेज येथील केंद्रावर कॉमर्स शाखेचे पेपर देत आहे। साहिलमध्ये यापुढेही शिक्षण घेण्याची मोठी इच्छा असून सीए होण्याचा मनोदय त्याने बोलवून दाखवला आहे। त्याने संगणकाचा अभ्यासही पूर्ण केला आहे। या सगळ्यांमध्ये त्याला घरातून मदत मिळते, मात्र विशेष करून त्याचे आजोबा आजी शेख हे त्याला क्लासमध्ये ने आणणे यासह सतत प्रोत्साहन देतात। सर, 6th स्टँडर्ड में एक ॲक्सिडेंट में शॉक लग गया था, स्टील के रॉड से वो वायर को टच हो गया था, शॉक लग गया था, तो उससे पॉइजन हो गया था बदन में, तो इसलिए हाथ दोनों काट देने पड़े थे। उसके बाद घर पे ही था और फिर दादा ने कहा कि दादाजी ने कहा कि 10th की एग्ज़ाम देते हैं, ट्राई तो करेंगे। तो वहीं पर एक दो सर है, वहाँ पर मैंने उनके क्लासेस में ज्वाइन किया, और वहीं पर मैं पैरों से लिखना भी सीख गया। उसके बाद 10th की एग्ज़ाम दे दी, 10th की एग्ज़ाम, 12th की एग्ज़ाम दे रहा हूँ। यहाँ के लोग भी मुझे बहुत अच्छे से मतलब सपोर्ट कर रहे हैं, पूना कॉलेज के लोग। अभी कौन से एग्ज़ाम दे रहा हूँ, तो अभी तक के पेपर तो बहुत अच्छे जा रहे हैं, होप सो आगे के भी बहुत अच्छे जाएंगे सर लोगों की मदद से। आगे देशद्रोहाची शिक्षा भोगून अभिनेता संजय दत्त तुरुंगाबाहेर। शिक्षा पूर्ण झाल्याने अभिनेता संजय दत्त याची गुरुवार अखेर सकाळी 9:00 एरवडा मध्यवर्ती कारागृहातून सुटका झाली। त्यापूर्वी आज सकाळी त्याच्या सुटकेविरोधात निदर्शने करण्यात आली, निदर्शकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे। संजय दत्त चार्टर्ड विमानाने मुंबईला रवाना झाला। कैद्याची वर्तणूक चांगली असल्याचा अहवाल कारागृह प्रशासनाने दिल्यास कैद्याला मुदतीआधी सोडता येते। या नियमानुसार संजय दत्तची 6 महिने आधी सुटका करण्यात येत असल्याची माहिती कारागृह अधीक्षक UT पवार यांनी दिली होती। संजयने कारागृहाबाहेर पडल्यानंतर गेटवर फडकत असलेल्या तिरंग्याला सलाम केला। त्याच्या सुटकेवेळी पत्नी मान्यता दत्त, दिग्दर्शक राजकुमार हिराणी उपस्थित होते। पुण्याच्या महापौरपदी अपेक्षेप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक प्रशांत जगताप यांची तर उपमहापौरपदी काँग्रेसचे मुकारी अलगुडे यांची निवड करण्यात आली। पुण्याच्या महापौरपदाच्या निवडणुकीत प्रशांत जगताप यांचा विजय झाला। पुढील वर्षी महापालिकेच्या निवडणुका होणार असल्याने महापौरपदाच्या या निवडणुकीला विशेष महत्त्व आहे। यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना तटस्थ राहिल्याने तसेच राष्ट्रवादीला काँग्रेसचा पाठिंबा असल्याने या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे जगताप विजयी झाले। उपमहापौरपदाची निवडणूक काँग्रेसचे मुकारी अलगुडे यांनी जिंकली। प्रशांत जगताप यांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अशोक येनपुरे यांच्यावर 59 मतांनी विजय मिळविला। जगताप यांनी 84 मते मिळवली तर अशोक येनपुरे यांना 25 मतांवर समाधान मानावे लागले। तसेच शिवसेनेचे उमेदवार सचिन भगत यांना केवळ 11 मते मिळाली। दरम्यान मनसेने तटस्थ राहण्याची भूमिका घेतली। महापालिकेतील नगरसेवकांच्या संख्येचे बलाबल व राष्ट्रवादीने केलेली तयारी लक्षात घेता जगताप यांचा विजय निश्चित मानला जात होता। जगताप यांनी PMPL चे संचालक म्हणूनही काम पाहिले आहे। पुढील वर्षी महापालिकेच्या निवडणुका असल्याने महापौरपदाबाबत राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने विशेष दक्षता घेण्यात आली होती, त्यात जगताप यांना संधी मिळाली। मुंबईप्रमाणे राज्यातील वलयांकित महापालिका असलेल्या पुण्याच्या महापौरपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते। संदर्भात आमची माननीय आयुक्तांबरोबर चर्चा झालेली आहे, त्या चर्चेच्या माध्यमातून जे काय आमचे अनुत्तरित प्रश्न होते त्या प्रश्नाची उत्तरं आम्हाला मिळालेली आहेत। आमचे नेते माननीय आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय दादा असतील,
यांच्याशी या संदर्भात चर्चा झालेली आहे। संध्याकाळी 5 वाजता जेव्हा बैठक सुरुवात होईल तोपर्यंत बाकीच्याही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्या संदर्भात निर्णय घेतला जाईल। मी या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो, या ठिकाणी मी पारंपरिक वाद्यसहितली मिरवणूक रद्द केलेली आहे आणि फक्त बाकीच्या मतदारांना भेटण्यासाठी पर्सनली जाणार आहे, पण या संदर्भातले पैसे जे काय आम्ही ते खर्च करणार होतो ते खर्चाचे पैसे दुष्काळ निधीकरता 1 लाख रुपये आज जिल्हाधिकाऱ्यांना दिले देण्यात येतील। या पुणेकरांच्या हितासाठी हा मी पवित्र घेतलेला आहे। महाराष्ट्र निर्माण सेना ही नेहमी पुणेकरांना बांधील आहे। मागील महिन्यात पाणीपट्टी वाढीला इथे अभद्र युती झाली, भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र आलं। आज महापौर उपमहापौरच्या निवडणुकीमध्ये या दळभद्री दोन पक्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आले, याचा अर्थ पुणेकरांना फसवायचं काम या ठिकाणी यांनी चालवलेलं आहे। आणि या सगळ्या ह्याच्यात पुणे पदे मिळवण्यासाठी एकत्र येतात हे पुण्यावर पाणीपट्टी लादताना सुद्धा ही दोन पक्ष परत वेगळे दोन पक्ष एकत्र आलेले आहेत। असं करत असताना बोगाटा पत्राचा विषय झाला, 500 कोटी माफ केले बिल्डरांना, त्यामध्ये 4 पक्ष एकत्र आले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकटा विरोधात गेला आणि त्या ह्या सगळ्या कारणाभूत म्हणून ह्या निवडणुकीमुळे आम्ही बहिष्कार टाकला आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही दोन्ही आमचे उमेदवार हे पुणेकरांसाठी आम्ही मागे घेतले। एक बाजूला पुणेकरांचा विकास करण्यासाठी ही लोक तटीबद्ध असताना सुद्धा यांनी ज्या पद्धतीने पाणीपट्टी पहिल्या वर्षी 12% आणि पुढील वर्षी 15% अशी 75% पाणीपट्टी वाढवली, तसंच या पुणेकरांना ज्या बिल्डरांच्या बोगाटा पत्रावर 500 कोटी रुपये मिळणार होते हे 500 कोटी माफ करण्यासाठी हे 4ही पक्ष एकत्र आले, त्यात भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, सेना असेल, मनसेने एकमेव सभागृहात उभं राहून मतदान करून विरोध केला, पाणीपट्टीला सुद्धा विरोध केला। आणि अशा पद्धतीत ह्या ज्या निवडणुका होतात त्या पदासाठी फक्त आम्ही एकत्र येणं हे योग्य नाही, त्यामुळं महाराष्ट्र निर्माण सेनेने बहिष्कार टाकला, मतदानात सहभाग घेतले नाही। हे करून पुणेकरांचं आव्हान आहे की तुम्हाला पुढच्या वेळेस आम्हाला संधी द्यायची असेल तर मोठ्या प्रमाणात संधी द्या, आम्ही आमच्या जीवावर आमचा उमेदवार या ठिकाणी निवडून आणू, त्यावेळेस आम्ही या ठिकाणी पाहू। ओके, आई वडिलांनी पई पई जमवून मला शिकवण्याचा निर्णय घेतलेला कळत होता। माझ्या उच्च शिक्षणासाठी त्यांनी मला कायमचा आधार मिळवून दिला होता। त्यांनी स्वतःसाठी कधीच काही केलं नाही, पण माझ्यासाठी समृद्ध जीवन मल्टी स्टेट मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड गुंतवणूक भावनांची आनंद लक्षावधीचा समृद्ध जीवन मल्टी स्टेट मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड। शहरातील मध्यमवर्गीय आणि गोरगरीब नागरिकांच्या घरांच्या स्वप्नांचा चुराडा करणारे TDR धोरण शासनाने येत्या अधिवेशनापर्यंत रद्द करावे, अन्यथा नागरिकांसमवेत मंत्रालय आणि शहरातील भाजपच्या 8ही आमदारांच्या घरासमोर आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेनेतर्फे देण्यात आला। राज्य शासनाने लागू केलेल्या TDR धोरणाविरोधात शिवसेनेतर्फे नॉनस्टॉप परिसरात मानवी साखळी आंदोलन करण्यात आले। यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख विनायक निमन, शहर संघटक श्याम देशपांडे, शहर समन्वयक उत्तम भेलके, समन्वयक गजानन थरकुडे, शिरीष आपटे, शहर उपप्रमुख विशाल धनकवडे, अमोल हरपळे, संदीप मोरे, प्रशांत बदे, नगरसेवक योगेश मोकाटे, गजानन पंडित, दीपक कुंजीर आदी यावेळी उपस्थित होते। TDR कायद्यांमधील 5.4 हे कलम रद्द करण्यात यावे। 1997 साली युतीचे सरकार असताना मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी लागू केलेली TDR धोरणाची नियमावली ही जास्त लाभदायक असल्यामुळे त्यातील तरतुदी कायम ठेवाव्यात अशी मागणी शिवसेनेतर्फे करण्यात आली। पुणेकर नागरिकांच्या हक्काच्या पुनर्विकासाच्या धोरणाच्या विरोधामध्ये शासनाने 28/1/2016 रोजी
जो शासन निर्णय केलेला आहे त्या शासन निर्णयाला विरोध करण्यासाठी आणि या ठिकाणी आज गेली महिनाभर लढा देत आहोत। शिवसेनेच्या वतीने अनेक ठिकाणी चर्चा सत्र करून या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना सह्यांच्या स्वाक्षरीचं अभियान शिवसेना पुणे शहराने गेले 10 दिवस चालवलेलं आहे। आतापर्यंत मी जवळपास 6,000 सह्या या लोकांना लोकांच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न माननीय मनोहर जोशी सर यांनी जो TDR वापराचा निर्णय दिला आणि या शहराला तो कायदा लागू केला त्यामुळे अनेक सर्वसामान्य मध्यमवर्गीय नागरिकांना कोथरूड असेल, सहकार नगर असेल, दुबेवाडी असेल, शिवाजीनगर असेल, भांडारकर असेल, प्रभात भवन असेल, एरंडवन असेल या शहराच्या सर्व उपनगरांमध्ये घर घेणं सोयीचं झालं। अचानक मुठभर मोठ्या बांधकाम व्यावसायिकांच्या हितासाठी सर्वसामान्य मध्यमवर्गीय नागरिकांच्या जे पुनर्विकासनाचं घरांचं हक्काचं स्वप्न आहे हा गंभीर प्रश्न शासनाच्या लक्षात घ्यावा म्हणून या ठिकाणी एक मानवी साखळीचं आयोजन केलेलं आहे। अर्थसंकल्पात संशोधनाला प्राधान्य असावे असे मत पर्यावरण अभ्यासक विश्वंभर चौधरी यांनी व्यक्त केले। अर्थसंकल्प हा लोकांसाठी असतो मात्र त्यात लोक कुठेच दिसत नाहीत। अर्थसंकल्पामध्ये पाणी, आरोग्य, कल्याणकारी योजना आणि संशोधन यासारख्या गोष्टीला प्राधान्य देण्याची आणि सरकारने त्याच्या अंमलबजावणीचे काम केले पाहिजे। ज्या घटकांकडून कर गोळा केला जातो त्यांच्यासाठीच तो उपयोगात आणला पाहिजे असे मत पर्यावरण अभ्यासक विश्वंभर चौधरी यांनी मंगळवारी व्यक्त केले। जनहित अभियानातर्फे केंद्रीय अर्थसंकल्पाच्या निमित्ताने अर्थसंकल्पाकडून जनसंकल्पाकडे या विषयावर परिषद घेण्यात आली। यावेळी नॅशनल सेंटर फॉर ॲडोकसी स्टडीजचे संचालक अमित नारकर, कामगार कृती समितीचे अध्यक्ष कैलास कदम, अभियानाचे निमंत्रक कॉम्रेड अजित अभ्यंकर उपस्थित होते। चौधरी म्हणाले, पर्यावरणाचे अनेक कर भरले जातात मात्र त्याच कारणासाठी त्या कराचा उपयोग केला जात नाही। विकासाचे किमान सूत्र ठरवण्याची गरज आहे। काळा पैसा व भ्रष्टाचार ही आपल्या पुढील महत्त्वाची आव्हाने आहेत। 1991 पासून अर्थसंकल्प हा घटनाविरोधी होऊ लागला। सार्वभौमत्व, समाजवादी, प्रजासत्ताक व धर्मनिरपेक्षता या शब्दांना अर्थसंकल्पामध्ये आता स्थान राहिले नाही। संशोधनावर मोठ्या प्रमाणात खर्च वाढवण्याची गरज आहे। नारकर म्हणाले, आदिवासी, दलित यांसारख्या वंचित घटकांसाठी योजना खर्चातून खर्च राखून ठेवणे बंधनकारक असते मात्र आता त्यालाच हरताळ फासला जात आहे म्हणून त्यासाठीच्या वेगळ्या मागण्या मांडण्याची गरज आहे। खर्चाच्या तुलनेत उत्पन्न वाढ होत नाही। शिक्षण, आरोग्य व चांगले जीवनमान हा नागरिकांचा अधिकार आहे। त्याविषयी सरकारला व्यावसायिक भूमिका घेऊन चालणार नाही। अभ्यंकर म्हणाले, सरकारचा कर कोण चुकविते आणि अर्थसंकल्प आम्हाला कळतो हे सरकारला आपण ठामपणे सांगितल्यानंतरच हे सरकार जागे होणार आहे। तोपर्यंत आपल्या अर्थव्यवस्थेला दिशा मिळणार नाही। कदम म्हणाले, शेतकरी व कामगार हा देशाचा कणा आहे मात्र अर्थसंकल्पामध्ये या दोन्ही महत्त्वाच्या घटकांकडे दुर्लक्ष केले जाते। संघटित व असंघटित कामगारांच्या उन्नतीसाठी अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद करण्याची गरज आहे। केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी सादर केलेल्या रेल्वे बजेटबाबत पुणेकर आणि प्रवासी संघटनांनी नाराजी व्यक्त केली आहे। बजेटचा निषेध करतो की पुण्यामध्ये आज असंख्य लोक वाढले की जे रेल्वेने प्रवास करतात। पूर्वी पुण्याची लोकसंख्या 25 लाख होती, ती आता जवळजवळ 50 लाखाच्या घरात आहे। परंतु इथली सार्वजनिक वाहतूक तर डबघाईला आलेलीच आहेत, त्याचबरोबर रेल्वे सुद्धा इथं डबघाईला आहे। जसं की तुम्ही पुणे रेल्वे स्टेशन जर पाहिलं तर पुणे रेल्वे स्टेशनमध्ये सुविधांचा फार आभाळ आहे। तिथे स्वच्छता नाही आहे, नागरिकांच्या सुरक्षेसाठी तिथं काही व्यवस्थित पाहिलं जात नाही आहे।
इथलं लोकल्स वाढवलं जात नाही आहे, त्याचबरोबर पुणे नाशिक ह्या मार्गाची रेल्वे अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, ते त्याच्या मार्गे पण काही लावलेलं नाही आहे. तर एक पुणेकर नागरिक वतीने आम्ही याचा निषेध करतो. हम इस बजट का पूरा विरोध करते हैं. हमारे राजस्थान के लिए हम गत 20 वर्षों से डिमांड कर रहे हैं, पुणे से जोधपुर, पुणे से जयपुर के लिए डायरेक्ट ट्रेन के लिए रेलवे मंत्रालय ने अनदेखी करी है. पुणे में करीब करीब 7 लाख राजस्थानी समाज के लोग यहाँ रहते हैं. हम बार बार डिमांड करता है लेकिन उसको अनदेखी की है, इसका हम घोर विरोध करते हैं. बजट से हमारे सभी राजस्थानी समाज के लोग पूरे विरोध में है. ठीक है, नाम बताइए. देवी सिंह राजपुरोहित. आता ते म्हणतात की सीनियर सिटीजनला आम्ही खालती बर्थ देतो. कॉम्प्युटरमध्ये बदल केल्यानंतर एकच कोच त्यांच्यासाठी राखीव ठेवला पाहिजे, कारण बाकीच्या कोचमध्ये 120 दिवस आधी जे प्रवासी जाणार आहेत त्या सर्वांचं काय. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा येतो की रेल्वेला जर वाचवायचं असेल तर त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर बदलायला पाहिजे होतं. वर्ल्ड क्लास नॉर्म्सप्रमाणे त्याला सर्व सुविधा, सेफ्टी, संरक्षण वगैरे द्यायला पाहिजे होतं. आणि आत्ता जे तीर्थस्थानासाठी त्यांनी ट्रेनची जी निर्मिती केलेली आहे, ममता बॅनर्जींनी हा प्रयोग केला होता. 12 तीर्थस्थानापैकी फक्त एकच ट्रेन उपकार करत करत 1-2 दिवस चालली आणि हे 12 ट्रेनचं प्रोजेक्ट आहे ना, कुठल्या गंगेत जाऊन मिळालं त्या ममता बॅनर्जीला माहीत नाही. आणि ह्यांनी परत त्याच गोष्टी रिपीट करतात, नावं फरकानं बदलल्यामुळे. कुठं काय नाव बदललं म्हणून सोन्याचा वाळा आहे तो कथिलाचा वाळा हा सोन्याचा होऊ शकत नाही. आणि त्यांनी महाराष्ट्रावर तर अनेक वर्ष खूप अन्याय करत आले. जो कोणी मंत्री होऊन दे, हे 5वे महाराष्ट्राचे मंत्री असून सुद्धा लोकांनी खूप आशा ठेवल्या. जो आशा ठेवतो त्याच्या पत्रात नेहमीच निराशा येते. माहेर सोडून सासरी आले, इथे प्रेमाची मायेची माणसं होती, पण माझं भविष्य सुरक्षित आहे याचा आनंद आत्मविश्वास वाढवणारा होता. समृद्ध जीवन मल्टी स्टेट मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड. गुंतवणूक भावनांची आनंद लक्षावधीचा. समृद्ध जीवन मल्टी स्टेट मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड. याबरोबरच जनवार्ता मागोवा संपला. नमस्कार.